मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी रविवारी शिवाजी पार्कवरील सभेत गेल्या 10 वर्षांमध्ये मुंबईसह देशभरात अदानी समूहाने कशाप्रकारे हातपाय पसरले याचा एक व्हिडिओ सादर केला। 2014 पूर्वी देशात नाममात्र अस्तित्व असलेल्या अदानी समूहाला भाजपच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात कशाप्रकारे प्रकल्प आणि जमिनी मिळाल्यात हे राज ठाकरेंनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला। राज ठाकरेंनी सभेत अदानी समूहाबाबत दाखवलेल्या या व्हिडिओची सध्या प्रचंड चर्चा सुरू आहे। या पार्श्वभूमीवर आता भाजपकडून ठाकरे बंधूंवर पहिला वार करण्यात आला। भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी एक ट्विट करून ठाकरे बंधूंना लक्ष्य केलंय। ठाकरेंना अदानी चालत नाही, पण चंगेज मुलतानी आणि जोहरान ममदानी चालतो। मुंबईकरांनी सावध राहिलं पाहिजे अशी नितेश राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय। यावर आता मनसे आणि ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार आहेत हे पाहावं लागेल। राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवरील सभेत त्यांच्या नेहमीच्या लावरेतो व्हिडिओ स्टाईलमध्ये एक व्हिडिओ दाखवलाय। या व्हिडिओत अदानी समूहाने 2014 साली देशात भाजपची सत्ता आल्यानंतर देशभरात कशाप्रकारे विस्तार केला याचा एक नकाशा दाखवलाय। या नकाशात अदानी समूहाला 2014 नंतर प्रत्येक वर्षी कशाप्रकारे प्रकल्प मिळत गेले याचे सविस्तर प्रेझेंटेशन होतं। त्यानंतर मंत्री नितेश राणेंनी त्यावर टोला लगावला।